Digital India Weekच्या माध्यमांतून which was inaugurated on 1st and later launched from 2nd till 7th of July. या माध्यमातून सगळ्या नागरिकांक ह्या विषयाचेर अत्यंत जागरूकता आहे. सगळ्याच राज्याच्या प्रशासनांक, अन्य लोकल बॉडीज ह्या सगळ्यांकच तातूंतसून इंट्रोस्पेक्शन करपाची संद आयली अशें हांव म्हणटा. लकीली फॉर गोवा, गोंय म्हणून आमच्या सुदैवान आमी ल्हान स्टेट आणि बरी लिटरेट स्टेट आणि त्यामुळे डिजिटल इंडिया वीक लॉन्च जाय पर्यंत आमी रावूंक नासले. आमच्यो अनेक सर्विसेस वी हॅड स्टार्टेड क्वायट बिफोर दॅट. म्हणजे देशाच्या तुलनेन 14 वर्षां उशिरा मुक्त जाल्लो गोंय आणि 14 वर्षां उशिरा मुक्त झाल्यामुळे 3 पंचवार्षिक योजना चुकलेले गोंय नंतरच्या काळात 14 वर्षाची गॅप तर भरून काढलीच, पण अनेक बाबतीत अनेक राज्याच्या फुडे पावला. आज डिजिटल इंडिया वीकच्या माध्यमातून आम्ही सर्व्हिसेस लॉन्च करतात. काही सर्व्हिसेस इम्प्रूव्ह करतात. सर्व्हिसेस which were already launched. अनेक डिपार्टमेंटांनी आमच्या सर्व्हिसेस पहिलेच लॉन्च केल्ल्यो. ह्या डिजिटल इंडिया वीकाच्या निमित्तान आम्ही त्यो रिफाइन करतात किंवा नव्यान काही डिपार्टमेंटा भितर उतरतात. ही बरी गजाल आसा. साधारणपणे राजकारणाकडे आणि प्रशासनाकडे सामान्य मनशेचो किंवा जनतेचो पळोवपाचो जो दृष्टिकोन असता हो तांच्या अनुभवा वयल्यान असता. साधारणपणे जनतेक आयिल्लो अनुभव, त्या अनुभवाच्या आधाराचेर आमकां सगळ्यांक त्याच चष्म्यातून पळयले वतात. जनतेक असलेले अनुभव हे मोठ्या प्रमाणावर दुर्दैवी आसात.